इस तरह लिख दे ये बैंक में होगा वो गणित है बैंक में ना सर पे मैं कौन सर है क्या है बोले क्या है ये व्यक्ति हट एक जो बॉन्ड बोल तो आई आई हैव वाला है ये समझ में आ रहा है बोला ठीक है हेलो ये नागपुर में एक हिटलैंड का मामला सामने आया है आरोप लग रहा है कि ये के प्रदेश अध्यक्ष के बेटे हैं लेकिन वो इनकार कर रहे हैं 40% देखिए बेटा किसका है किस पार्टी का है या कौन है उसे हमें मतलब नहीं चाहे बेटा चंद्रशेखर बावनकुळे जी का हो चाहे बेटा और किसी नेता का हो क्या इस राज्य में कानून दो है हीट एंड रन केसेस मुंबई में महाराष्ट्र में इतने बढ़ रहे हैं ये बड़े बाप के बेटे नशे में धुंध होकर किसी को भी रास्ते पर कुचलते मारते हैं जख्मी करते हैं और जो बड़े बाप के बेटे होते हैं उनका एफ में नाम तक नहीं है, आता है कानून अगर एक है इस देश राज्य में कानून और लॉ एंड ऑर्डर है फड़नवीस जी गृहमंत्री है तो बताना चाहिए नागपुर में जो हिट एंड रन का केस हुआ है वो कार किसकी है इसके नाम पर है गाड़ी कौन चला रहा था बाद में ड्राइवर की अदला बदली की रिकॉर्ड पर है आरटीओ ऑफिसर ने क्या किया नेम प्लेट क्यों बदली नेम प्लेट क्यों निकाल दी अगर बावन कुड़े जी का या उनके फैमिली का ये एक्सीडेंट से कोई संबंध नहीं है तो ये चोरी चपाटी क्यों की की और जो गाड़ी चला रहे थे शहजादे वो तो नशे में धूत थे उनको बचाया गया है ये सब मामला सामने आने के बाद कानून व्यवस्था कितनी उध्वस्त हो गई है खास करके जहां फडणस जहां से आते हैं गृह उस शहर का हाल देखिए अगर और किसी पार्टी का नेता का ये लड़का होता तो अब तक फडनवीस की फौज हमारे पर इतना हमला कर देती लेकिन आज आपके प्रदेशाध्यक्ष के बेटा है नशे में धूत रहा ऐसे रिकॉर्ड पे है गाड़ी चला रहा था दो लोग गंभीर तरह से जख्मी है मऊ से झूझ रहे हैं और एफ में नाम तक नहीं एफ में नाम नहीं है अगर गाड़ी बावन कुड़े जी की बेटे की है उनकी है बेटा चला रहा था सब कुछ खत्म कर दिया एविडेंस तो आपको अधिकार है कानून का नाम लेकर अपने विरोधियों को देने का नहीं है देवेंद्र फडनवीस आप उस पद पर बैठने के लिए लायक नहीं होगा तो फेयर जांच, जांच करेंगे जब तक इस राज्य के गृहमंत्री फडणवीस जी है तब तक किसी भी अपराध की फेर जांच नहीं होगी जब तक रश्मि शुक्ला डी है तब तक कोई फेर जांच नहीं होगी कानून उनके कोठे पे नाच रहा है फणवीस जी के नचाया जा रहा है खरीदा जा रहा है लोग कुचल कर मारे जा रहे हैं उनके गाड़ी के नीचे आ एफ में नाम तक नहीं गाड़ी आपकी है गाड़ी में आपका बेटा बैठा है वो नशे वो लाहौरी बार है रेस्टोरेंट बार वहां का सीसीटीवी फुटेज निकाली है लाहौरी बार का वहां नशे में कौन धूता कोण रहे थे नशा कर रहे थे और बाद में गाडी में बैठकर गाडी चला रहे थे लेकिन सीसीटीवी फुटेज अप नहीं है चंद्रशेखर बावनकुळ्यांचा हा विषय नाही आहे हा विषय फक्त बावनकुळ्यांचा आहे का मी असं मानत नाही या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा जो कचरा झालेला आहे म्हणजे कायदा दोन आहेत का एका बाजूला नरेंद्र मोदी समान कायद्याच्या गोष्टी करतात ना कायदा सगळ्यांसाठी सारखा पण या राज्यात तसं नाही आहे जर दुसरं कोणी अशा प्रकारचा गुन्हा केला असता आणि तो दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या नेत्याचा मुलगा असता तर देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या ज्या फौजा आहेत त्या तुटून पडल्या असतात आमच्यावर पण आज तुमचे प्रदेशाध्यक्षांचा मुलगा आज स्पष्ट दिसतो आहे गाडी तुमची आहे यांची गाडीनं सहा गाड्यांना ठोकर मारले चार लोक जखमी आहेत त्यातले दोन अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी आहेत आणि ते जीवन मरणाशी झुंज देत आहेत नागपूरला लाहोरी बार मधून नशेत धूत होऊन हे लोक गाडी बसले आणि गाडी चालवत गेले गाड्या ठोकरल्या त्यानंतर दोन ठिकाणी दोन वेळा झाल्या हे सीसीटीव्ही फुटेज गायब जीवन मरणाशी झुंज देत नागपूरला लाहोरी बार मधून नशेत धूत होऊन हे लोक गाडी बसले आणि गाडी चालवत गेले गाड्या ठोकरल्या त्यानंतर दोन ठिकाणी दोन वेळा झाल्या हे सीसीटीव्ही फुटेज गायब केलेले आहेत नेहमीप्रमाणे त्यानंतर नंबर प्लेट गाडीची काढून टाकली पहा तुम्ही गाडीचे मालक जर बावनकुळांचे चिरंजीव का बावनकुळे आहेत मग फार मध्ये नाव का नाही गाडीची मालकी तुमच्याकडे आहे गाडी कोण चालवत होतं ड्रायव्हरची अदलाबदली झाली स्वतः गाडी चालवत होते महाशय शहजादे युवराज अपघात झाल्यावर ड्रायव्हरला बसवला आणि ड्रायव्हरचं नाव घेतलं म्हणजे ही जी रंग सफेदी चाललेली आहे हा राज्यात या राज्यातला कायदा आहे फडणवीसजी आपण गृहमंत्री आहेत ना आपण शपथ घेतलेली आहे संविधानाची की मी सगळ्यांशी समान न्यायानं वागेन म्हणून पुण्या देशामध्ये या राज्यामध्ये गरिबांना सामान्यानं एक नाही आणि तुमच्या पक्षातल्या मोठ्या लोकांच्या मुलांना बाळांना त्यांना वेगळा नाही हा आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार आम्हाला अटका करणार आणि तुम्ही मोकाट सुटणार लोकांना चिरडून को न्याय है ये को संविधान है फडणवीस व्यक्ति या राज्य गृहमंत्री पदाला लायक नहीं गठबंधन करना चाहती महाविकास आघाड़ी से महाविकास आघाड़ी चाहती बात ऐसी है आपने मुझे सवाल पूछा है मीडिया के माध्यम से हम उसका सवाल नहीं दे सकते जवाब नहीं दे सकते ना इस प्रकार का कोई प्रपोजल ही नहीं है

पण फक्त जेव्हा या राज्यामध्ये देशामध्ये खाण्यावरून आणि पिण्यावरून झुंडशाही आणि मॉब लिंचिंग सुरू होतं मॉब लिंचिंग सुरू होते तेव्हा जर भोग भागवत साहेब बोलले असते तर आम्ही त्यांच्या पायाला हात लावला असता या देशामध्ये मॉब लिंचिंग खाण्यावरून जे बळी गेले खुले माणसं मारली गेली तेव्हा जर भागवत साहेब बोलले असते सरसंदत झालं तर नक्कीच आम्ही त्यांचा गौरव केला असता

मोहन भागवताने समाधी शोधली बघा आपला काही प्रश्न चुकतो आहे मोहन भागवत असं बोलणार नाहीत मी सांगतो आपण समाधी शोधली असं ते कसे काय बोलतील मोहनराव भागवत शक्यच नाही मोहन भाग बघा समाधी शोधली याच्या मागे महात्मा ज्योतिबा फुले यांचं योगदान आहे हे सर्वत्र आहे त्याच्यामुळे त्या वादात न पडता आता कोणी शोधले असेल टिळक आणि फुले तसे सम विचार आणि समकालीन होते साधारण मागे पुढे होते दोघांनीही त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये त्या भूमिका घेतल्या मग महात्मा फुले जे असतील किंवा टिळक असतील या वादात पडण्याचं कारण नाही छत्रपती आमचं दैवत आहे समाधी रायगडावर आहे स्मरण और निगाह अपन रख ली पाए राहुल गांधी ने वर्जीनिया यूएसए में जाके बयान दिया कि इंडिया में भारत में एक जात दूसरी जात से कम है एक लैंग्वेज दूसरी लैंग्वेज से कम है कुछ राज्यों के नाम लिए कि ये राज्य इनसे कम है बोले ये आरएसएस और बीजेपी वाले इस तरह से उनका कहना था क्या कहते हैं राहुल गांधी जी ने जो कहा है उसमें गलत क्या है राहुल जी ने ठीक ही बात की है हमारे देश में यह चल रहा है और बीजेपी के लिए बीजेपी के लोग ये दस साल में ये जाति का और धर्म का राजकरण तुष्टिकरण रहे हैं राहुल गांधी ने जो बात की है लोगों के मन की भावना है।